नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर इथे बघा आम्ही तिघं प्रॉपरली रेडी झालेलो आहे आणि आपल्याच फॅमिली मेंबर्समधली एक फॅमिली मेंबर म्हणजे आपल्या सबस्क्रायबरचं आज लग्न आहे आणि तिचं नाव हर्षद आहे. तिला तुम्ही 1 वर्ष अगोदर व्लॉग्समध्ये आणि आपल्या रेसिपी बनवायला घरी आली होती, तिला तुम्ही ओळखत असाल. तर आज तिचं लग्न आहे आणि तिने आम्हाला खास इन्व्हिटेशन दिली आहे की तुम्ही ॲज अ कपल आणि मम्मी, स्पेशली मम्मीला तिने खूप रिक्वेस्टने तिकडे बोलवलेलं आहे. तर आता संध्याकाळचं तिचं लग्न आहे, तर आम्ही डायरेक्ट बदलापूर टू ठाणे घोडबंदरला लोकेशन आहे त्यांचं. तर आम्ही इकडून ठाण्याला जातो आहे आणि काय काय तिकडे होईल ते तुम्हाला आता सर्व दिसणार आहे. तर सर्वात आधी इथे बघा बघा सिटी मारायला लागले कारवाले. ओके, दोघं जण टर्न हो. ओके चला, तसेच चला टर्न म्हणजे तुम्हाला पाठ तिकडे जायला बोललं. आणि इकडे माझी मोजडी रेडी. तर इथे बघा मॉडेल नंबर 1 आलेला आहे तुमच्या समोर. मॉडेल नंबर 1. आता एक मॉडेल नंबर माझ्या लेफ्ट साईडला, 2 एक मॉडेल माझ्या राईट साईडला. तर आम्ही बघा प्रॉपरली एकदम रेडी झालेलो आहे आणि हे आमच्यात गिफ्ट आहे. गाडी येत आहे. आम्ही ॲक्च्युली जाणार होतो ट्रेननी, पण गाडी बुक केली. का माहिती आहे काय, नाहीतर अवतार व्हायचं तिकडे जायपर्यंत. आणि इकडून घोडबंदर रोड बोललो की 44 किलोमीटर्स आहेत, जायला 1.5 तास आम्हाला लागणार आहे मम्मी, है ना. तर येताना आपण येऊ ट्रेननी. आता सध्यापुरती आपली कार बुक झालेली आहे आणि आपली कार येत आहे तिकडे. काढला आमची गाडी आलेली आहे. गाडी आलेली आहे. चला ना, तर इकडे फोटो काढत काढत नवरी तिकडे येईल. गाडी येईल. तू पाठीत थांबला असेल, मला असं डाऊट वाटतो जरा. चल येऊ मी. चला मॅडम लोक, मी पुढे बसतो. मम्मी ये या साईडून ये. काजल ये या साईडून ये, नाही तर एक जण या साईडून, एक जण त्या साईडून ये. साडी व्यवस्थित बघ. बसली. आई आलो, गुलाबजामुन घेऊन आलो. आणि मग आपल्याला विचारतात की टायमिंग किती लागतं, तर आपल्याला मला वाटतं 1 तास 28 मिनटं दाखवतात आहेत इकडून. म्हणजे आपल्या घरी पोहोचण्यासारखं आहे मम्मी. मी या साईडूनच होतो. चला आरामात आलात काय. चलो थँक्यू. हॉल तर छान वाटतोय ना. एंट्रन्स मस्त आहे ना. हे कुठे गेले, राहिले काय पाठीवर गाडी बघ या साईडला. एंट्रन्स एकदम छान आहे ना. मेकअप लागेल तिचा सर्व. अरे वा, बांधायचंय मला. बांधता काय जरा. अरे वा, काहीतरी मम्मीच्या हाताने लागला तुला. छान आहे हॉल एकदम. ओके चालेल चालेल. आपण व्यवस्थित बरोबर टायमिंगवर आलो ना. एंट्रन्स आणि हॉल एकदम भारी ना. आमची नवरी पुढे गेली आहे, त्यांची एंट्री होते पहिली. आपण एकदमच आलो ना.
सर्वीकडे इकडे फोटोज काढायचे आपले. हा मी आज लग्नाला एन्जॉय करू शकतो कारण आपल्या फॅमिलीमध्ये नसल्यामुळे आपण फोटो काढू शकतो सर्वांचे, है ना. आता ना इकडे नेहमीप्रमाणे मी कॅमेरामॅन आहे. आपले दोन्ही लेडीज नंतर पुढे येतात आणि मी पहिला पुढे जाईल. हां हे हर्षदाचे मम्मी पप्पा ना. पप्पा हे पप्पा. हा सॉरी हे पप्पा. हा मावशी. हा काय हे हर्षद. आज आपल्याला सर्व आपले सबस्क्रायबर भेटतील. काय नाव तुमचं हो? गीता शिरवाडकर. शिरवडकर. हां मला हे पण बोलले. माझी मिसेस आहे ती. आणि तुमचं मुलगा? तुमचं पूर्ण नाव? प्रवीण दिनकर शिरवाडकर. हां आता त्यांनी काय विचारलं, तुझं नाव कीर आहे का शिरवडकर आहे? शिरवाडकर. कीर माहेरचं नाव, आईकडचं. शिरवडकर आता सासरचं. सासरचं नाव. तर छान वाटलं का सेम नावाचे पहिलं भेटले. आम्ही बघतच होतो. राजश्रीची एक रेसिपी बघितली होती आम्ही तुमच्यासोबत. म्हणजे राजश्री म्हणजे हर्षदा. तुम्ही हर्षदा म्हणता, आम्ही राजश्री म्हणतो तिला. तर छान वाटलं बघून, मस्त वाटतं. आम्हाला तुमच्या रेसिपी आवडतात. मजा. आता नवरा नवरी नाही बघायची तुम्ही दोघांनी. नवरा नवरीचे जे आजूबाजूला असतात ना बहीण भाऊ त्यांना बघायचं. का ते लोक जास्त नटलेले असतात ते. तिकडे नवरा आलेला आहे साईडला. आणि तुम्हाला पण मला एक सांगायचं आहे, हर्षदा पण हा व्हिडिओ बघेलच ना. वन ऑफ द बेस्ट हॉल आहे. ॲम्बियन्स खूप चांगलं, प्रेझेंटेशन आणि हॉल खूप सुंदर आहे. एकदम भारी वाटलं ना एंट्रन्स. आणि एकदम वर्थ आहे, वर्थ बोलतात ना असं. म्हणून आम्ही एकदम चांगले चांगले कपडे घालून आलो आहे. हे काय आहे? काय बोलते तो? वॉटरमेलन ज्यूस. नाही तू पी थंड आहे ते. पी 29 माझं तेव्हा साखरपुडा होता. ओके. तर 1 डिसेंबरला लग्न झालं. नाव सांगा. सुप्रिया नेतकर. आणि तुम? कदम झाली, सॉरी. आणि तुमचं? श्वेता कदम. हे पण आपले सबस्क्रायबर. चला बाय बाय. नवरा मंगलम शुभ लग्न सावधान. तदैव लग्नं सुदेवं तदैवं ताराबलं चंद्रबलं दैवल विद्या. वाजंत्री वाजवा. राजेंद्र नेरकर फ्रॉम कळवा. तुम्ही पण रेसिपी बनवता? हो हो. एक मिनिट. बघा हर्षदाच्या लग्नाला स्टार्टर आहे. काय नाव आहे याचं? मंचुरियन. किसी में भी डिप करने का ना.
घे 2 घेतले 2 घेतले 2 घेतले हा घे घे गौरी आली नाही ना थांब इकडे संपवूया आपण हॅलो थँक्यू खूप छान आहे ना सुंदर आहे एकदम टेस्टी एकदम मस्त नाम क्या आपका दुसरी सुपारी ब्रह्मणं ब्रह्मा पाय निघा थोड्या बाजूने ब्रह्मणं ब्रह्म शंभतीमान वास अवश्यम प्रतिदैवतं विष्णुश्च विष्णुपदे नमः प्रतिमा आम्ही पण तुमचे सबस्क्रायबर आहोत नमस्ते नमस्ते मॅडमला ओळखतो आम्ही ओळखतो माझी तयारी बरी करे बाबा हां तयारी बरोबर आहे का माझी बरोबर आहे. ताई किती छान आहे तुझी ताई ना हिच्यासारखी तू म्हटलं होता मला ताईसारखीच पाहिजे तर मला मिळाली हे पण आपले सबस्क्रायबर आपल्याला इकडे भेटले आहे ना तुम्ही कोणाच्या साईडून आहे मुलाच्या साईडून मुलाकडून आम्ही मुलीकडनं आहे हो का हां. मुलीची बी मुलाची काकू आहे अरे वा काकू आहे सर्वात जास्त हॉलमध्ये जर राईस प्लेट कोणाची भरलेली आहे तर माझी हां कारण आम्ही दोघं खाणार आहे त्याच्यात है ना आम्ही नेहमीप्रमाणे मम्मी आणि मी एकाच डिशमध्ये खातो आहे ना एकच प्लेट घेतो आम्ही तर खूप काय आहे व्हरायटी आहे ना मस्त खूप आहे काय ना तरी पण आम्ही 2च पुऱ्या घेतल्या आहेत हर्षदाला व्हिडिओ थ्रू थँक्यू आम्हाला असं टेस्टी जेवण दिल्याबद्दल मस्त चांगलं आहे किती व्हरायटी ना आम्हाला मोजूनच दमायला होतं खूप व्हरायटी आहेत है ना चमचम पण आहेत म्हणजे चमचम पण आहेत पापड काढले की चमचम पण आहेत ही राईस व्हाईट राईस पण होता आपण घेतला नाही ना आम्ही ते आमच्या तिघांचं जेवण झालेलं आहे आता आम्ही वाट बघतो की नवरा नवरी कधी रिसेप्शनसाठी येतात आहेत ना आणि मग गिफ्ट दिला की मग लगेच पळायचं घरी जेवली जेवली काजल जेवली हो तुम्हाला पण घेऊया तुमचं नाव काय डॉक्टर सराफ तुम्ही नवऱ्याचे पप्पा पप्पा नवरदेवचे पप्पा तुझी बायको चांगली कुक आहे एकदम शिवा कमी ए शिवा कमी तिकडे तिकडे बस जा तिकडे बस जा काय लागलं तुझं नाव सांग आईकडे जाणार मनीष. हर्षदाचा भाऊ काय? कृपया जे जेवणाचे बाकी असतील चला ते कृपया जेवण झालं करा. झाला एकदम मस्त VIP एंट्री मिळाली आहे दोघांना खुश एकदम तर अशा प्रकारे आम्ही आपल्या आपल्या अर्चनाच्या लग्नाला आम्ही आलेलो कृपया ज्या व्हिडिओ बघते काय नाव तुमचं गीता जंगम मी आता ते इथून बघितलं ना खूप छान वाटतं बरे ना बरे बरे काय करायचं? तब्येत ना आता बरं वाटतंय ना हक करायचा पायऱ्या पडायची पायाने बोलायचं ना आम्हाला पण चांगलं वाटतं कोणाचं भेटल्यावर फोटो सेशन चालू आहे आता मम्मीचा पण काढूया एक एक मस्त मस्त जा काजल तुम्ही दोघं उभे राहा मम्मीला एक पोच दे चांगली या हॉलमध्ये ना प्रत्येक जागी झुंबर लावलेले आहेत ना रेडी नवरीचे आई वडील कुठे आहेत जा त्यांच्या बाजूला त्यांचं नाव विचारूया आपण तुमचं नाव काय श्रीकांत काय श्रीकांत आणि तुमचं नाव अनिता हे हर्षदाचे मम्मी पप्पा ठीक आहे त्याचे मम्मी पप्पा
काय नाव तुमचं नाव काय? माझं नाव मंगल सोनवणे. माझी सुनबाई आहे ती. हा काय? आता माझी सुनबाई आहे. माझी सुनबाई आहे. हो ना. मला नाही बघते तुमचा व्हिडिओ मध्ये म्हणून काय नाव मॅडम तुझं? शारदा. छान असतात तुमचे व्हिडिओ, मस्त एकदम लाईव्ह नॅचरल असतं सगळं, एकदम छान असतं. ठीक आहे, तर इकडे आम्ही सर्वांशी भेटलो, नवरीच्या आईवडिलांशी, नवऱ्याच्या आईवडिलांशी, बरोबर. तर अरेंजमेंट खूप छान, व्हिडिओमध्ये पण सांगतोय, हॉल एकदम छान, जेवण एकदम छान आणि माणसं पण एकदम छान, माणसं पण एकदम प्रेमळ, एकदम मस्त. तर तुम्हालाही व्हिडिओ कसा वाटला नक्की, सबस्क्रायबर पण भेटले. सबस्क्रायबर तर खूप भेटले आपल्याला आहे ना काजल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि नवरीच्या साईडने सर्वांनी शेअर करा आणि सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्या. हां, चांगला आशीर्वाद द्या, चांगले कपल राहू दे एकदम मस्त.